नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण ओल्या तुरीपासून ठेचा बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 250 ग्रॅम तुरीच्या शेंगा घेतल्या होत्या, तर बघा सोलून घेतलेल्या आहेत त्या। तर जास्त निबर घ्यायच्या नाही, तर थोडंसं बी आपल्याला कवळं पाहिजे। तर हे 250 ग्रॅम घेतलेले आहेत तुरी, ते आपण भाजून घेऊया थोडंसं त्याला। तर कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये ह्या तुरीच्या बिया टाकल्यात बघा, तुरीचे दाणे टाकलेले आहेत बघा, किती छान असे आहेत। आता नवीन बिया लागल्या त्यामुळे चव पण ह्याची छान अशी येते। तुरीच्या शेंगा भरपूर येतात विकायला। मी तुरीच्या डाळीची आमटी पण टाकलेली आहे। तर आपण ह्याला जराशी भाजून घेऊया। असे बघा बिया भाजायच्या, की बघा तसे टिपके टिपके आलेले आहेत, म्हणजे चांगले आपला ठेचा छान असा होतो। आता हे मी काढून घेते। बिया कशा तुरीच्या बघा भाजलेले आहेत, तुरीचे दाणे एकदम छान असे भाजलेले आहेत आणि कवळे आहेत, जास्त निबार नाही ती। आणि भाजल्यानंतर एकदम मस्त असा वास येतो ना। कढईमध्ये बघा 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहेत, त्या आपण ह्या भाजून घेऊया। तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त केल्या तरी चालतील। मिरच्या बघा अशा टिपके टिपके पडस्तवर भाजून घ्यायच्या। आता हे आपण काढून घेऊया। खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बघा ह्या हिरव्या मिरच्या ठेच्यासाठी, आणि ह्याच्यामध्ये बघा हे तुरीचे दाणे जे आपण सोलून घेतले होते भाजून घेतलेले, हे थोडेसे आबडधोबड आपल्याला कुटून घ्यायचे आहेत। तर असे बघा ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये आपण आबडधोबड असे मिरच्या आणि तुरीचे दाणे एकत्र कुटून घ्यायचे, म्हणजे त्या दोन्हीची चव एकामेकात उतरते आणि एक नंबर ठेचा लागतो। तुम्ही करून बघा, आणि रेसिपी बघितली की प्लीज एक लाईक करा आणि कमेंट करा। तुम्ही लोक कमेंट करायला विसरता, लाईक करायला विसरता। तुम्हाला अशा जर नवीन नवीन रेसिपी पाहिजे असेल ना, तर मला कमेंट करून सांगा। तर आपण हे कुटून घेऊया। बघा अशा पद्धतीनं कुटून घ्यायचं, की आपले हे जे तुरीचे दाणे आहेत ना, ते फुटले पाहिजेत आणि मिरचीचा त्याचा एक जीव झाला पाहिजे। आता ह्याच्यामध्ये बघा मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोड्या ठेचायला लसणाच्या पाकळ्या जास्त घालायचे। हे मोठं मीठ वापरलेलं आहे, चवीप्रमाणे वापरा। आणि 1 चमचा छोटा जिरं घेतलेलं आहे, ते पण थोडंसं जास्त कमी टाकलं तरी पण चालू शकतं। आता हे पण एकत्र कुटायचं, म्हणजे ह्याचं सगळ्याचं एकामेकामध्ये उतरतो ज्यूस आणि चांगलं चवीला छान लागतो। अर्क जर उतरला नाही ह्यांचा, तर आपल्या ठेच्याची चव अजून वाढते। तर आता हे मी थोडंसं अजून कुटून घेते। बघा अशा पद्धतीने कुटून घेतलेलं आहे। तर मी आता हे तुम्हाला काढून दाखवते। बघा अशा पद्धतीनं हे मी कुटलेलं आहे, बघा किती छान असं झालेलं आहे। ह्याचं एक तर चांगलं चव लागते ना ह्या ठेच्याची, तुम्ही करा। फक्त दाणे हे जे फुटले पाहिजेत। आणि तुम्हाला जर मक्याचा ठेचा जर पाहिजे असेल ना, तर माझा दुसरा चॅनल आहे लतिका निंबाळकर, त्याच्यावर पण मी तो मक्याचा ठेचा टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघा। तर आता हे मी सगळं खलबत्त्यातून काढून घेते। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 1 चमचा तेल टाकलेलं आहे, जास्त तेल नाही टाकायचं। तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा कांदा चांगला लाल होईस्तोवर भाजून घेऊया। 1 कांदा हा बारीक आकाराचा कांदा बघा असा भाजून घ्यायचा। आता ह्या ठेचा ह्या कांद्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे। तर तुम्ही असा जरी खाल्ला तरी चवीला एक नंबर लागतो, आणि मी आता ह्याला परतून घेते। असा पण खाल्ला तरी चालतो। तर थोडंसं हलकंसं ह्याला आपण परतून घेऊया। तर ह्यात अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगते, तुम्ही ह्याच्यामध्ये जर मोठं शेंगदाण्याचं जरी कूट जरी टाकलं ना, तर 2 ते 3 दिवस हा ठेचा राहील। तर एक मुठभर शेंगदाणे मी भाजून कुटून घेतले होते बघा, हे टाकून आपण चांगलं मिडियम गॅसवर चांगलं परतून घ्यायचं। शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर बघा 2 मिनटं मी एकसारखं परतून घेतलेलं नाही। अशा पद्धतीने जरी केला ना, तर हा ठेचा 2 ते 3 दिवस चांगला राहतो। तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता, भाकरीवर खा, चपातीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीवर खा, बाजरीच्या भाकरीवर खा, छान असा लागतो। तर हा आपला ठेचा झालेला आहे तुरीच्या दाण्याचा। जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।